नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हरदेसरे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हरदेसर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपला चर्चासत्र भाग 21 यामध्ये मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकन पण प्रेस करा. कारण की पोलीस भरती सध्या सुरू आहे आणि या पोलीस भरतीच्या धर्तीवरती आपल्याला नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट, नवनवीन सर्व माहिती मिळण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. सर्वांची प्रथम तर दिलगिरी व्यक्त करतो. गेले 5-6-7 दिवस, 5-1 आठवडा पाठीमागचा कुठल्या प्रकारचे मला तुम्हाला पोलीस भरती संदर्भाचे अपडेट असेल, ग्राउंडचे असेल, लेखीचे असतील, कट ऑफ संदर्भातले कुठले अपडेट मला देता आले नाही. मात्र आता मी पुन्हा एकदा आपल्या सेवेत दाखल झालेलो आहे. थोडंसं वैवाडीच्या आंदोलनासंदर्भातलं संदर्भात मी पुण्यात होतो 4-5 दिवस. तुम्हाला पण माहित आहे, सर्वांनी पाहिलेलं आहे, टीव्हीवरती असेल, मीडियावरती असेल, युट्यूबला पण आपल्या सगळीकडे. मात्र आज एक महत्वाचा विषय घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे का पोलीस भरतीची लेखी परीक्षेच्या या ज्या तारखा जाहीर झाल्या त्या तारखा खऱ्या आहेत का आणि खरंच या तारखेला पेपर होऊ शकतात का, त्यांनी त्यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि ते का होऊ शकतात. आधी तर त्यांनी सांगितलं होतं की एका जीआर मध्ये की एकाच दिवशी सर्व पेपर होणार असं सांगितलं होतं आणि बरेच ग्राउंड बाकी असताना सुद्धा ह्या तारखा हे पेपर होणार आहेत का, याचं कारण काय आहे काय नाही. आता जवळजवळ 2-4 दिवस झाले हा परिपत्रक आलेले, मात्र हे अजूनही स्पष्ट झालं नसेल, पण आज स्पष्ट होईल या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठीच नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकन प्रेस करा आणि खाली माझा जो मोबाईल नंबर दिसतोय त्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला SMS करा. ज्या विद्यार्थ्यांना माझ्याकडे त्यांचा नंबर नाही त्यांना, म्हणजे ज्यांना माझ्या व्हॉट्सअपचे स्टेटस दिसत नाही त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती रोजच्या स्टेटसच्या माध्यमातून माझ्याकडनं मिळत जाईल. ओके, पहा त्यांनी सांगण्यात आलेलं आहे, त्यांनी काय सांगितलंय की पोलीस भरती 2022-23 लेखी परीक्षेबाबत व्हिडिओ कॉन्फरन्स एक मीटिंग होती, ती मीटिंग काल आयोजित केली होती. त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की ज्या घटकांची मैदानी समाप्त झाली आहे अशा घटकांमध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा 7 जुलैला आणि पोलीस शिपाई लेखी चालक परीक्षा 14 जुलैला घेण्याचं प्रस्तावित आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, एक 7 तारीख दिलेली आणि एक 14 तारीख दिलेली. तुमच्या खास माहितीसाठी सांगतो, ऍक्च्युली 14 तारखेला परीक्षा होऊ शकते, कारण का 14 तारखेला मुंबई सोडता जवळजवळ सगळे चालकचे ग्राउंड पूर्ण होत आहेत मुंबई सोडता, आणि 7 जुलैला होऊ शकतात. त्याचं कारण की नवी मुंबई असेल, नाशिक सिटी असेल, नाशिक ग्रामीण असेल, किंवा भरपूर ठिकाणी धुळे, नंदुरबार, जळगाव, भरपूर ठिकाणी नगर वगैरे भरपूर ठिकाणचे ग्राउंड हे ठिकाणी कंप्लीट झालेले, त्यांचा कट ऑफ सुद्धा काहीतरी 1-2-4 दिवसात लागू शकतो. अजूनही आपल्या हातामध्ये आज 26 तारीख आहे, 27, 28, 29, 30, 31 लक्षामध्ये मे जून नाही 30, 5 आणि 7, 12 दिवस आहे, 10 दिवसात काही होऊ शकतं आणि लक्षात घ्या आपली परीक्षा त्यावेळेस होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल, सर त्या जीआर मध्ये सांगितलं होतं सगळी परीक्षा एका दिवशी होणार. हो बाळा, सगळी परीक्षा एका दिवशी होणार आहे, म्हणजे एका विद्यार्थ्याला एकच पेपर देता येणार आहे हा त्याचा अर्थ होता. मात्र अद्याप पुणे ग्रामीणचं ग्राउंड झालेलं नाही, मुंबईचं ग्राउंड झालेलं नाही, ठाणे सिटीचं ग्राउंड झालेलं नाही, अजून बऱ्याच ठिकाणी असे काही घटक आहे मोठे मोठे का ज्या मोठमोठ्या घटकांचं ग्राउंड अद्यापही चालू आहे, बऱ्याच SRPFचं पण ग्राउंड बाकी आहे. मात्र मित्रांनो, ज्या घटकाचं ग्राउंड झाले त्या घटकाचं ते पेपर घेऊ शकतात, कारण की डबल फॉर्म आल्या सर्व मुलांनी फॉर्म रद्द केलेले असल्यामुळं कोणाचंही त्या ठिकाणी आधी काय घेतले आणि नंतर काय घेतले नुकसान होणार नाही. तरी पण एखादा महाभाग म्हणेल का नाही सर मी केलेलं आहे, मी दिलेलं आहे आणि मी तसंच करणार आहे, तर तुला सांगतो बेट्या, तुला तिथं लगेच समजलं जाणार, तुझी पंचिंग होणार आणि तू दुसऱ्याकडे त्याच घटकासाठी जर पेपरला गेला तर तू सापडला जाऊ शकतो. त्याच्यामुळे एकच पेपर तुम्हाला देणे आरेवारे असणार आहे आणि तुम्ही एकच पेपर देऊ शकता, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो, थोडीस हे सांगतो, ही जी टेस्ट सिरीज आपली, टेस्ट सिरीज तुम्हाला दिसत असेल, ही टेस्ट सिरीज आहे, भव्य जम्बो टेस्ट सिरीज आहे मित्रांनो आपली, स्वप्न खाकीचा सराव पेपर, ही टेस्ट सिरीज नक्की लावा मित्रांनो. कारण की आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला अतिशय महत्वपूर्ण अशी तयारी करण्यासाठी आमची ही टेस्ट सिरीज फार महत्वाची. 150 रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला 100 मार्काची रोज टेस्ट सिरीज भेटणार आहे. त्याचबरोबर सर्व 100 प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार, त्या 100 प्रश्नाचं ऑनलाईन टेस्ट सिरीज मध्ये. त्याचबरोबर पेपर सोबतच रोजची एक टॉपिक टेस्ट सुद्धा मोफत असणार आहे. त्याचबरोबर रोजची चालू घडामोडीची सुद्धा एक टेस्ट मोफत असणार, तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट मोफत असणार आहे, मास्टर माइंडची चालू घडामोडी टेस्ट मोफत असणार आहे, 100 प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार आहे आणि फक्त 150 रुपयात असणार आहे. आणि विशेष म्हणजे अमर्यादित आहे, लक्षात ठेवा अमर्यादित, तुम्हाला लिमिट नाही लक्षामध्ये, ठीक आहे. पेपर तुमचा शेवटचा पेपर होईपर्यंत तुम्हाला पेपर ते येणार आहे, त्यामुळे आजपासून उद्यापासून टेस्ट सिरीज सुरू होते. सर्वांनी खाली दिलेल्या नंबरवरती मला ते मेसेज करा. ओके, त्याबरोबर नंतर परत आपण येतो आपल्या महत्वाच्या विषयाकडे, म्हणजे पोलीस भरती 2022-23 लेखी संदर्भातलं. मित्रांनो, 22-23 लेखी त्या ठिकाणी होऊ शकते, लेखी होण्यासाठी कुठलीच अडचण या ठिकाणी मला तरी वाटतं निर्माण होणार नाही, घेऊ शकतात. मात्र काही तांत्रिक अडचणी त्या प्रस्तावित आहे, फिक्स सांगितलेलं नाही,
त्याच्यामुळं शक्यतो मागं पुढं होऊ शकतं, पण त्या घटकांमध्ये ती चर्चा चालू आहे, त्या घटकांमध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. कारण का आज आमच्या काही विद्यार्थिनींचं ग्राउंड होतं मुंबई असन किंवा इतरत्र ठिकाणी, त्यांना डायरेक्टली बोललं गेलं किंवा त्यांना डायरेक्टली सांगितलं गेलं की 7 तारखेचं त्यांचे ग्राउंड चांगले पडल्यानंतर त्यांना डायरेक्टली सांगितलं गेलं की 7 तारखेला या ठिकाणी ग्राउंड होणार आहे, ते आपलं पेपर होणार आहे, त्यामुळे लवकर लवकर चांगली तयारी करा, ज्यांना चांगले मार्क आहेत ते तयारी करा. त्याच्यामुळे ती चर्चा सगळीकडे आहे, कॉन्फरन्सिंग झालेली आहे, काल मीटिंग पण झालेली आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला ती सगळी माहिती तुमच्या समोर आलेली आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीने तयारी करायचे, ज्यांचे ज्यांचे ग्राउंड संपले असतील त्यांनी त्या दृष्टीने जोरदार तयारी काय करायची या ठिकाणी सुरू करायची आहे. ओके, ही झाली अपडेट पेपर आणि लेखी संदर्भातली. पुढची अपडेट अशी होती आपली का मुंबईचे प्रवेश पत्र कधी येणार. भरपूर जण मेसेज करतात सर मुंबईचे प्रवेश पत्र कधी, मुंबईचे एकच मिनिट, मुंबईचे प्रवेश पत्र कधी, मुंबईचे प्रवेश पत्र कधी. तर त्या सर्वांना मी एकच गोष्ट सांगेल की मुंबईचे जे प्रवेश पत्र आहेत आपले, ते मुंबईचे आपले जे प्रवेश पत्र आहेत ते प्रवेश पत्र 7 जुलै नंतर आपल्याला कदाचित समजू शकतात. कारण की मुंबईला फॉर्म जास्त आहेत आणि मुंबईला फॉर्म जास्त असल्यामुळे एकाच ग्राउंडवर जर मुंबईचं ग्राउंड घ्यायचं म्हटलं तर कदाचित त्यांना ते 2 महिने ते ग्राउंड घ्यावं लागेल एवढे फॉर्मची संख्या असल्यामुळं. आणि लक्षात ठेवा, डबल फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी रद्द केलेले आहेत, शेवटच्या टप्प्यात ज्यांना डबल फॉर्म रद्द कराल त्यांच्यासमोर ऑप्शन आला होता, त्यामध्ये विद्यार्थी थोडे घाबरले आणि विद्यार्थ्यांना वाटलं रिस्क घ्यायला नको म्हणून बाकीच्यांनी बाकीच्या घटकांचे फॉर्म कमी केलेले, मुंबईचे फॉर्म रेग्युलर आहे असेच ठेवले. त्याच्यामुळे झालं काय की बऱ्यापैकी किंवा मोठ्या प्रमाणामध्ये त्यापैकी झालं काय की बऱ्यापैकी किंवा मोठ्या प्रमाणामध्ये काय झालं की बाकीचे कडले ऍबसेंटी तुम्हाला रोज दिसते. बघा, तुम्ही म्हणता अरे पुणे लोहमार्गाला 600 मिळवले, बोलवले 500 झाले, 400 झाले. त्याचं कारण काय, ऍप्लिकेशन आय डी नुसार त्यांनी मुलं बोलवलेत, मात्र डबल फॉर्म रद्द केलेल्या मुलांचे हॉल तिकीट पब्लिश न झाल्यामुळं त्या मुलांची संख्या त्या ठिकाणी ऍबसेंटी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहावयाच्या ठिकाणी मिळत आहे. ओके, त्यानंतर मुंबईचे प्रवेश पत्र कधी येतील हा क्वेश्चन वारंवार विचारला जातो, तर मी नक्की सांगेल मुंबईचे प्रवेश पत्र कधी येतील काय येतील हे कोणालाही विचारू नका, कोणालाच विचारू नका. तुम्ही मुंबईला फॉर्म भरला असून तुम्ही तुमचा ग्राउंड आणि अभ्यासावरती फोकस करा, कधी येतील हे विचारू नका. मुंबईची भरती प्रक्रिया खूप लांबणार आहे, इवन ऑगस्ट एंड पण होऊ शकतो त्या मुंबई भरतीचा. आणि मुंबईची प्रवेश पत्र का येऊ राहिले नाही त्याचं कारण काय मित्रांनो, की मुंबई एका ग्राउंडवर घेणार नाही, त्याला अनेक ग्राउंड लागणार आहेत. म्हणजे मीरा भाईंदरचं वसई, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, घाटकोपर, असे अनेक ग्राउंड मुंबई कदाचित लवकर घेण्यासाठी ह्या सगळ्या ग्राउंडचा वापर करून मुंबईचं ग्राउंड होऊ शकतं. मुंबईचं ग्राउंड हे शक्यतो 400 मीटर सर्कललाच असण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी 400 मीटर असू शकतं, काही ठिकाणी रस्त्यावरती असू शकतं, काही ठिकाणी कशाही पद्धतीने ग्राउंड करू शकतं. आपली तयारी कोणत्याही प्रकारामध्ये ठेवा, इव्हन पाण्यात सुद्धा पळायची तयारी ठेवा. कारण का तुम्ही पाहिलं असेल आज मीरा भाईंदरला पावसामध्ये ग्राउंड घेतले, पूर्णपणे मुलं पावसामध्ये त्या ठिकाणी पळत होती आणि लक्षमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, अभ्यास करताय अभ्यास करतच राहा, ग्राउंड करताय ग्राउंड करतच राहा. कारण की जोपर्यंत तुमचं फायनल येत नाही, फायनल सिलेक्शन येत नाही तोपर्यंत तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे, तोपर्यंत तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. तर मग अभ्यास करत असाल, नवीन विद्यार्थी असतील, सराव करायचा असेल, रिव्हिजन द्यायचं असेल, तर हे जे पुस्तक तुम्हाला मी सांगतोय हे पहा, हे पुस्तक छान आहे तुमच्यासाठी. सामान्यां जीएस ऑनलाईन पुस्तक आहे मित्रांनो, रेकॉर्डेड कोर्स आहे. पोलीस भरती डिपार्टमेंट PSI सरळ सेवा भरती PSI STSO साठी अतिशय महत्वाचं असं बुक आहे मित्रांनो. सामान्य ज्ञान सतीश शिंदे सरांचं GK ऑनलाईन सामान्य स्पेशल पोलीस भरती पुस्तक आहे. सुशीलाई पब्लिकेशनचं तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता, अतिशय महत्वपूर्ण आणि महत्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला खरेदी करायचं असेल मित्रांनो तुम्ही पाहू शकता. राज्य राखीव पोलीस बल असन, पोलीस शिपाई असन, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, पोलीस कारागृह यासाठी अत्यंत उपयुक्त असणारं सतीश शिंदे सरांचं GK ऑनलाईन पुस्तक सामान्य ज्ञान पुस्तक तुम्ही घरपोच पण मिळवू शकता. 80 87 12 82 99 आणि 96 52 82 या नंबरवरती संपर्क करून 2023 मध्ये झालेल्या भरती प्रक्रियेत सर्वाधिक प्रश्न याच पुस्तकातून आलेले आहेत असं सरांचं म्हणणं आहे. तर ह्या पुस्तकामध्ये सुद्धा भरपूर प्रश्न आलेले आहे, त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय महत्वाचं असं सामान्य GS GK चं पुस्तक आहे, खरेदी करू शकता. नक्कीच या पुस्तकाचा पण तुम्ही थोडक्यात विचार करा. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट ग्राउंड आणि लेखी मुंबईवाल्यांसाठी सांगतो, याच्यावरती तुम्ही पूर्ण फोकस करा, कोणालाच विचारू नका, कोणालाच माहित नाही कधी हॉल तिकीट येणार आहे. पण मी सांगतो 7 जुलैच्या आसपास आपली अपडेट येऊ शकते काहीतरी मुंबईच्या संदर्भातली. 7 जुलै किंवा 6-7 जुलैच्या आसपास मुंबईची काहीतरी अपडेट येऊ शकते. अधिवेशन संपल्यानंतरच शक्यतो आपल्या मुंबईची अपडेट येण्याची दाट शक्यता आहे. आलं लक्षामध्ये. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पेपर संदर्भातली अपडेट होती, ती तुम्हाला मी या ठिकाणी दिलेली आहे. पेपरची झाली, त्याचबरोबर लेखीची हे पण झालं. आता आपण थोडं ग्राउंडच्या संदर्भातल्या काही महत्वाचे अपडेट असतील आणि सगळ्यात महत्वाची जे विद्यार्थ्यांची डिमांड आहे आपल्या व्हिडिओची ती म्हणजे कट ऑफ.
तर ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात पण मी बोलणार आहे का ग्राउंडचे कट ऑफ का कमी लागणार आहे, कमी लागण्याची कारण काय आहेत, जागा किती होत्या आणि जागेनुसार किती कट ऑफ लागेल, प्रत्येक जिल्हा वाईज मी कट ऑफ या ठिकाणी ग्राउंडचा आता व्हिडिओ सिरीज आपली सुरू होईल. काळजी करायचं काही कारण नाही. आज आपलं चर्चासत्र भाग 21 मी या ठिकाणी थांबतोय. भेटूया आपण परत पुढच्या नवीन चर्चासत्र भाग मध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. पाहायला विसरू नका, इथून पुढे ग्राउंडचे कट ऑफच्या संदर्भात आपण व्हिडिओज बनवणार आहे. कधी कोणत्या मीरा भाईंदरचं किती असेल, पुणे ग्रामीण काय असेल, पुणे शहर काय असेल, नाशिक शहर काय असेल, नाशिक ग्रामीण काय असेल, लोहमार्ग काय असेल, जिल्हा काय असेल, हे सगळे कट ऑफ आपण टप्प्याटप्प्याने जसं जसं आपल्याला परिपूर्ण माहिती, परिपूर्ण याद्या, परिपूर्ण पूर्ण डाटा मिळेल त्यानुसार आपण ते कट ऑफ त्या ठिकाणी बनवत जाणार आहेत. मित्रांनो, सर्वांना एक परत एकदा भरतीसाठी शुभेच्छा. ज्यांचं ग्राउंड प्रक्रिया चालू आहे, ज्यांचे ग्राउंड झाले आहेत त्यांनाही प्रक्रिया त्यांनाही शुभेच्छा. आणि कागदपत्राच्या संदर्भात बऱ्याच अडचणी येते, त्या संदर्भात पण मी बऱ्याच विद्यार्थ्यांचं बोलणं झालेलं आहे, त्या संदर्भात पण मी एक नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन लवकर तुमसमोर घेऊन येत आहे. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.